हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एकदम खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक असे नाचणीचे थालीपीठ तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी तांदळाचे पीठ घेतले आहे, 1 कप ज्वारीचे पीठ घेतले आहे आणि 2 कप नाचणीचे पीठ घेतले आहे. इथे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, थोडासा ओवा आणि जिरे घेतले आहे, लाल मिरची पावडर, तीळ, चवीपुरते मीठ, हळद आणि इथे मी ओवा, जिरे, लसूण आणि मिरचीचे वाटण तयार करून घेतले आहे आणि कोथिंबीर. चला आपण आता थालीपीठाचे पीठ मळून घेऊया. इथे मी 2 कप नाचणीच्या पिठाला 1 कप ज्वारीचे पीठ घेतले आहे आणि थोडेसे तांदळाचे पीठ घेतले आहे. याने आपले थालीपीठ एकदम खुसखुशीत होणार आहेत. तुम्ही यामध्ये चणा डाळीचे पीठ हे घालू शकता. हे छान मिक्स करून घेऊया आपण. आता आपण यामध्ये मसाले पावडर घालून घेऊया. 1 चमचा लाल मिरची पावडर आहे, कलरसाठी घेतली आहे. थोडेसे तीळ, पीठ मळताना थोडे तीळ यामध्ये मी घालणार आहे आणि वरून ही लावणार आहे. हळदी पावडर 1 चमचा, चवीपुरते मीठ आणि इथे मी लसूण, मिरची आणि जिरे ओव्याची पेस्ट तयार करून घेतली आहे, ती यामध्ये घालते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला लसूण आणि मिरचीचे वाटण लागले पाहिजे. आता यामध्ये मी 1 बारीक चिरून कांदा घेतला आहे. ऑप्शनल आहे, परंतु कांदा टाकल्यामुळे आपले थालीपीठ एकदम खमंग होणार आहेत. कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घेतली आहे. तुम्ही याऐवजी मेथीची भाजी किंवा पालकाची भाजी ही घेऊ शकता. छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा असा हातावर चोळून घेते, त्यामुळे याचा सुगंध छान थालीपीठाला लागेल. आणि ही छान मिक्स करून घेऊया आपण. हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता सर्व जिन्नस पिठाला छान चोळून घेतले आहेत मी. आता हे पीठ थोडे थोडे पाणी टाकून आपण मळून घेऊया. एकदम जास्त पाणी घालायचे नाही, थोडे थोडेच पाणी घालायचे आहे आणि आपल्याला याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. आता हे पिठाचा गोळा मी छान मळून घेते. हे पहा, इथे आपले पीठ मळून तयार आहे. असेच 5 मिनिटं पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले यामध्ये छान मिक्स होतील. हे पहा, इथे आपले पिठाचा गोळा तयार आहे. असे घट्ट मळायचं आहे आणि हे पीठ सेट केल्यानंतर थोडे पातळ होते, त्यामुळे मळतानाच पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ एका बाउलमध्ये काढून घेते आणि 10 मिनिटं आपण हे पीठ सेट होण्यासाठी ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण पीठ उघडून पाहूया. हे पहा, छान सेट झाले आहे. आता हे पीठ मी काढून घेते. थोडा तेलाचा हात घ्यायचा आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकणार नाही. आणि हे पीठ आपण एकदा आणखीन मळून घेणार आहे. असेच 5 मिनिटं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, पिठाचा गोळा मळून तयार आहे. आता हे पीठ मी या बाउलमध्ये काढून घेते आणि थालीपीठ तयार करण्यासाठी इथे मी हा प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. प्लॅस्टिकच्या कागदावरती थालीपीठ थापणार आहे. याला थोडे तेल लावून घेऊया आणि थोडा पिठाचा गोळा काढून घेऊया. तुम्हाला जेवढे थालीपीठ मोठे तयार करायचे आहे तेवढे तुम्ही पीठ घेऊ शकता. हा पिठाचा गोळा याच्यावरती ठेवून घेऊया. वरून थोडे तेल लावून घेऊया आणि छान थालीपीठ थापून घेऊया. तुम्ही सुती कापडाऐवजी कागदावर थालीपीठ थापल्याने खूप छान टेस्टी लागते आणि थालीपीठ. आपल्याला जास्त पातळ थालीपीठ थापायचे नाही, थोडे जाड ठेवायचे आहे. हे पहा, इथे आपले थालीपीठ थापून तयार आहे. आता वरून थोडे तीळ लावून घेते मी. तीळ लावल्यामुळे आपली थालीपीठ छान खमंग लागतील. आपण पीठ मळतानाही तिळाचा वापर केला होता. आता याला थोडे प्रेस करून घेऊया, म्हणजे तीळ निघणार नाहीत. आणि याला छिद्र पाडून घेऊया. आता आपण हे थालीपीठ भाजून घेऊया. थालीपीठ भाजण्यासाठी इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतला आहे. आता आपण यावरती थालीपीठ घालून घेऊया. हे पहा, असे उचलून हातावरती घ्यायचं आहे आणि अलगद कागद काढून घ्यायचा आहे. आता यावरती घालून घेते.
आता आपण खालच्या बाजूने छान थालीपीठ भाजून घेऊया। तुम्ही इथे पाहू शकता थालीपीठाचा कलर चेंज होऊ लागला आहे। आता आपण यावरती तेल घालून घेऊया। असे तेल सोडून घ्यायचं आहे म्हणजे खालून सर्व थालीपीठाला तेल लागेल। साईडनेही तेल सोडून घ्यायचं आहे आणि 1 मिनिट असेच ठेवून द्यायचं आहे। हे पहा वरून थालीपीठाचा कलर चेंज झाला आहे। आता आपण याला पलटी मारून घेऊया। छान कलर आला आहे। आता ह्याही साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता। तूप लावल्याने खूप खमंग होतात हे थालीपीठ आणि छान क्रिस्पी खालच्या साईडने ही थालीपीठ भाजून घेऊया। हे पहा आता आपण थालीपीठ पलटी मारून घेऊया। छान कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता। एकदम खरपूस असे थालीपीठ आपण भाजून घेतले आहे। आता खालच्याही साईडने असाच कलर येऊ देऊया त्याला। हे पहा छान कलर आला आहे थालीपीठाला। आता आपण हे थालीपीठ एका डिशमध्ये काढून घेऊया। अशा प्रकारे सर्व थालीपीठ मी तयार करून घेते। एकदम खमंग खुसखुशीत आणि तितकेच पौष्टिक असे नाचणीचे थालीपीठ बनवून तयार आहेत। तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत ही खाऊ शकता। खूप छान लागते। तुम्ही जर कुठे बाहेर प्रवास करण्यासाठी जाणार असेल तर हे थालीपीठ तयार करून तुम्ही घेऊन जाऊ शकता। 2 ते 3 दिवस छान राहते। तुम्हाला जर माझी थालीपीठ बनवण्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कशी झाली ते सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।